नमस्कार मित्रांनो, मी रवी चपटे आपले स्वागत करतो। आज आपण मराठी व्याकरणातील क्रियाविशेषण अव्ययांचे स्वरूपावरून पडणारे प्रकार पाहू। क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात। उदाहरणार्थ, आई दररोज मंदिरात जाते, उद्या शाळेला सुट्टी आहे, माणसाने सतत ज्ञान मिळवावे। आता आपण क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार पाहू। क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार पाहताना दोन गट आपल्याला करता येईल। एक, अर्थावरून पडणारे क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार आणि स्वरूपावरून पडणारे क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार। अर्थावरून पडणारे क्रियाविशेषण अव्ययांचे 5 प्रकार आहेत। त्यामध्ये कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय। कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे 3 प्रकार आहेत। त्यामध्ये कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक। स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे 2 प्रकार आहेत, स्थितीदर्शक आणि गतीदर्शक। रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे 3 प्रकार आहेत, प्रकारदर्शक, अनुकरण दर्शक आणि निश्चय दर्शक। आता स्वरूपावरून पडणारे क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार पाहू। ते 3 आहेत। त्यामध्ये सिद्ध क्रियाविशेषण अव्यय, साधित क्रियाविशेषण अव्यय आणि सामासिक क्रियाविशेषण अव्यय। साधित क्रियाविशेषण अव्ययाचे 6 प्रकार आहेत। त्यामध्ये नामसाधित क्रियाविशेषण अव्यय, त्यानंतर सर्वनामसाधित क्रियाविशेषण अव्यय, विशेषण साधित क्रियाविशेषण अव्यय, धातु साधित क्रियाविशेषण अव्यय, अव्यय साधित क्रियाविशेषण अव्यय आणि प्रत्यय साधित क्रियाविशेषण अव्यय। या अगोदरच्या भागामध्ये आपण क्रियाविशेषण अव्ययांचे अर्थावरून पडणारे प्रकार पाहिलेले आहे। आता आपण क्रियाविशेषण अव्ययांचे स्वरूपावरून पडणारे प्रकार पाहू। स्वरूपावरून पडणारा क्रियाविशेषण अव्ययाचा पहिला प्रकार आहे सिद्ध क्रियाविशेषण अव्यय। काही शब्द मुळातच क्रियाविशेषण असतात, त्यांना सिद्ध क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात। उदाहरणार्थ, पुढे, मागे, तेथे, येथे, आज, ही सर्व सिद्ध क्रियाविशेषण अव्यय आहेत। याची वाक्य पहा। अर्जुनापुढे पेच निर्माण झाला, पवन शाळेच्या मागे गेला, गणेश तेथे जाणार। या वाक्यात पुढे, मागे, तेथे ही सिद्ध क्रियाविशेषण अव्यय आहेत। स्वरूपावरून पडणारा क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा प्रकार आहे साधित क्रियाविशेषण अव्यय। नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय यांच्यापासून तयार झालेल्या क्रियाविशेषणांना साधित क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात। उदाहरणार्थ, वाक्य दिलेली आहे ती वाक्य पहा। तो सकाळी घरी आला, दीपक कित्येकदा खोटे बोलला, तो मोठ्याने ओरडला, भाविका हसताना छान दिसते, खालून येताना अंधार होता, आपण कालानुसार बदललो पाहिजे। या वाक्यात सकाळी, कित्येकदा, मोठ्याने, हसताना, खालून, कालानुसार ही सर्व
साधित क्रियाविशेषण अव्ययांची उदाहरणे आहेत, कारण ही नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय यांच्यापासून तयार झालेली आहेत. साधित क्रियाविशेषण अव्ययांचे 6 प्रकार आहेत. त्यापैकी पहिला प्रकार नामसाधित क्रियाविशेषण अव्यय. जी क्रियाविशेषण अव्यय नामापासून तयार होतात त्यांना नामसाधित क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ पहा, सकाळी, दिवसा, रात्री, व्यक्तिशा, वस्तुता, अर्थात, ही सर्व नामसाधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. वाक्य पहा, तो सकाळी घरी आला. मी निलेशला व्यक्तिशा भेटलो. सुभाष रात्री घरीच होता. या वाक्यात सकाळी, व्यक्तिशा, रात्री ही नामसाधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. साधित क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा प्रकार आहे सर्वनाम साधित क्रियाविशेषण अव्यय. जी क्रियाविशेषण अव्यय सर्वनामापासून तयार होतात त्यांना सर्वनाम साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, त्यामुळे, यामुळे, यावरून, त्यावरून, कित्येकदा ही सर्वनाम साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. यावरून वाक्य पहा, यावरून आपल्याला कल्पना येते. दीपक कित्येकदा खोटे बोलला, त्यामुळे आपण डाव्या बाजूने चालावे. या वाक्यात यावरून, कित्येकदा, त्यामुळे ही सर्वनाम साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. साधित क्रियाविशेषण अव्ययाचा तिसरा प्रकार आहे विशेषण साधित क्रियाविशेषण अव्यय. जी क्रियाविशेषण अव्यय विशेषणापासून तयार होतात त्यांना विशेषण साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, मोठ्याने, एकदा, इतक्यात, एकत्र. यावरून वाक्य पहा, तो मोठ्याने ओरडला. मी जाणार, इतक्यात झाड कोसळले. आपण सायंकाळी एकत्र अभ्यास करू. या वाक्यात मोठ्याने, इतक्यात, एकत्र ही विशेषण साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. साधित क्रियाविशेषण अव्ययाचा पुढचा प्रकार आहे धातू साधित क्रियाविशेषण अव्यय. जी क्रियाविशेषण अव्यय धातूपासून तयार होतात त्यांना धातू साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, हसू, हसत, हसताना, हसून, रडू, रडत, रडताना, रडून, पळताना, खेळताना, ही सर्व धातू साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. वाक्य पहा, भाविका हसताना छान दिसते. दिनेश हसत म्हणाला, शेवटी तिने रडू आवरले. या वाक्यात हसताना, हसत, रडू ही धातू साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. साधित क्रियाविशेषण अव्ययाचा पाचवा प्रकार आहे अव्यय साधित क्रियाविशेषण अव्यय. जी क्रियाविशेषण अव्यय अव्ययापासून तयार होतात त्यांना अव्यय साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, कोठून, खालून, वरून, येथपर्यंत ही अव्यय साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. यावरून वाक्य पहा, खालून येताना अंधार होता. पाऊस वरून कोसळत होता. मला येथपर्यंत आणल्याबद्दल धन्यवाद. साधित क्रियाविशेषण अव्ययाचा 6वा आणि शेवटचा प्रकार आहे प्रत्यय साधित क्रियाविशेषण अव्यय. जी क्रियाविशेषण अव्यय प्रत्यय लागून तयार होतात त्यांना प्रत्यय साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, मनपूर्वक, कालानुसार, शास्त्रदृष्ट्या, इत्यादी. वाक्य पहा, शुभमने माझे काम मनपूर्वक केले. आपण कालानुसार बदललो पाहिजे. ते वाक्य शास्त्रदृष्ट्या बरोबर आहे. आता आपण क्रियाविशेषण अव्ययाचा
स्वरूपावरून पडणारा तिसरा प्रकार पाहू, तो म्हणजे सामासिक क्रियाविशेषण अव्यय। काही शब्द किंवा सामासिक शब्द क्रियाविशेषण अव्ययांचे काम करतात। अशा दोन शब्दांना सामासिक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात। उदाहरणार्थ आजन्म, गैरहजर, दररोज, प्रतिदिन, यथाशक्ती, गावोगाव, घरोघर। यावरून वाक्य पहा, पूनम दररोज अभ्यास करते, आज सुरेश गैरहजर होता, माझे वडील गावोगाव फिरून व्यवसाय करतात। या वाक्यात दररोज, गैरहजर, गावोगाव ही शब्द सामासिक शब्द आहेत आणि ही क्रियाविशेषण अव्ययाचे काम करतात, म्हणून या शब्दांना सामासिक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात। धन्यवाद।